नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला कोरफडीचे महत्त्व सांगणार आहे. कोरफड ही असं झाड आहे की तिच्यामुळे आपल्याला खूप चांगले आयुर्वेदिक उपचार मिळू शकतात. कोरफडचे जर रस आपण डोक्याला लावला तर त्याच्याने केस मऊ होतात. कोरफडचा रस जर आपण रोज खाण्यापिण्यामध्ये वापरला तर आपले पोट साफ होण्यास मदत होते व तिचा काढा करून पिला तर आपल्या जे कफ असतो शरीरात तो निघण्यास मदत होते. हे सुद्धा खरं आहे. कोरफडीमुळे आपले कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. कोरफडीमुळे आपले जे यकृत असते त्याचे आजार कमी होण्यास मदत होते आणि कोरफडीमुळे आपले दातसुद्धा चांगले राहण्यास मदत होते. आपली जखम जर भाजलेली असली तर तिथे आपण कोरफडीचे थोडासा जखमे एवढा तुकडा करून जखमेला स्वच्छ धुवून तिच्यावर जर रोज लावला तर आपली जखम भरून येण्यास मदत होते. जर आपली जखम भाजलेली असली तर तिथे कोरफडीचे हे लावायचे. त्या भाजलेल्या जखमेवर आपण जर लावले तर तिथे आपली जखम चांगली होण्यास मदत होते. धन्यवाद.